मी पावसावर कविता गेली निसर्ग बाबाला वगैरे कविता करायची वाटली आणि ती पावसाची कविता आहे ती तू वाचावी ती बघ तू कशी वाटली का अगदी तू तुझ्या कलेने गा मला खूप आवडेल कारण तुझा आवाज खूप फार सुंदर आहे आणि गाशील तर मलाच मजा येईल त्या सगळ्यांना पण ऐकायला मजा एकदम पकड जमली तुला मस्त कविता अशीच व्हायला पाहिजे कर कर तू प्लीज माझ्यासाठी कविता बरसला अंगणी आषाढ घन सावळा. कवी विजय वागरणकर. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. हरकली ही धरा हरकली ही धरा पाहुनी सोहळा. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. वारा फांद्यातुनी भिजण्यासी धावला. वारा फांद्यातुनी भिजण्यासी धावला. चमके अंधार वादला. टिप टिप धारातुनी मोर पाहिला. टिप टिप धारातुनी मी मोर पाहिला. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. भिजले लता तरू थरथरू लागले. भिजले लता तरू थरथरू लागले. ओढे नाले झरे ओसंडून वाहिले. ओढे नाले झरे ओसंडून वाहिले. रिमझिम प्रसाद हा धरणीच वाहिला. रिमझिम प्रसाद हा धरणीच वाहिला. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. शेतातली काचरे बुडली पाण्यामध्ये. शेतातली खाचरे बुडली पाण्यामध्ये. रानातली वासरे दडली धुक्यामध्ये. हरवली ही धरा पाहुनी सोहळा. बरसला अंगणी आषाढ घन सावळा. पाणी कड्यातुनी बघ उतरू लागले. पाणी कड्यातुनी बघ उतरू लागले. चेतातुनी नवे वाफे बनू लागले.
येता तुनी नवे वाफे बनू लागले येता श्रावण सुगी फुलला हिरवा मळा येता श्रावण सुगी फुलला हिरवा मळा हरकली ही धरा पाहुनी सोहळा दडसला अंगणी आषाढ घनसावळा दारातून मेघ हा धो धो कोसळला धारातुनी मेघहा धो धो कोसळला अवचित पुरामध्ये जीव हा भाबावला अवचित पुरामध्ये जीव हा भाबावला बरसू नको पुरे विनली तसे जळा बरसू नको पुरे विणली तसे जळा बरसे असा कसा आषाढ घनसावळा बरसे असा कसा आषाढ घनसावळा थांबवलोट तुझे कृपा करी विठ्ठला थांबवलोट तुझे कृपा करी विठ्ठला थांबव पूर तुझे आषाढ मेघा पुळ्या थांबवपूर तुझे आषाढ मेघ फुल्या बरसला